अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडत आहे. यात मोठ्या प्रमाणात पाणी घुसून हाहाकार माजला आहे. काही ठिकाणी वित्तहानी झाली आहे तर काही ठिकाणी पाण्यातून जाण्याचं धाडस केलं गेलं. परिणामी पुराच्या पाण्यातून वाहून जाण्याचे प्रकार घडत आहेत. ही बाब लक्षात घेता विशाल सेवा फाउंडेशनकडून आपत्ती व्यवस्थापन टीमला मोफत साहित्य पुरवण्याची घोषणा विशाल परब यांनी केली आहे. पाहूयात. 5 दिवसात सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणा, रत्नागिरीमध्ये म्हणा, रायगडमध्ये म्हणा आणि संपूर्ण कोकण बेल्टमध्ये म्हणा, संपूर्ण मला वाटतं आपला कोकणच्या बेल्टमध्ये सह्याद्रीच्या माथ्याखाली प्रचंड पाऊस होतोय आणि या पावसाचं पडगम बघता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पण बऱ्याच ठिकाणी हानी झालेली आहे. अनेक ठिकाणी झाली आहे. काल मला वाटतं रायगडमध्ये सुद्धा खूप मोठी हानी झाली आणि या हानीमध्ये मला वाटतं 50च्या वरती मला वाटतं 100पर्यंत आकडा जाण्याची शक्यता आहे. तर एक पूर्ण डोंगर कोसळून एक घटना घडली. संपूर्ण कोकण बेल्ट हा डोंगर माथ्याच्या खाली आपली घरं आहेत, आपल्या कोकणी माणसाची घरं आहेत. काही ठिकाणी पाणी आणि पूर त्यांचं साम्राज्य या 2-4 दिवसात तयार झालं आहे. मला वाटतं कालच अशी घटना घडली की मातोंड गावामध्ये एका प्रमुख महामार्गाच्या बाजूला असलेल्या गावामध्ये प्रचंड पूर आला आणि या पुरामधनं एक परब नावाचाच व्यक्ती, काय नाव सांगतो, सिद्धेश परब, त्या मुलाचा काल प्राण वाचवण्याचं काम या गावातील प्रमुख आमच्या तरुण मंडळीने केली. आणि ही बातमी ज्या दिवशी मला कालची बातमी कळाली तेव्हा मला असह्य झालं. कारण अशा प्रकारची स्वतःचा जीव मुठीत घेऊन पाण्यामध्ये उडी मारून त्या मुलांनी सगळ्यांनी मिळून त्या एका मुलाला काढलं. खरोखरच मी या सगळ्या मुलांचं कौतुक करतो, त्यांच्या पूर्ण कुटुंबाचं कौतुक करतो. त्यांनी स्वतःचा प्राण हा त्यांनी पणाला लावला आणि त्या एका मुलाला जीव वाचवला. म्हणजे म्हणतात ना, एक समजा माकड पाण्यामध्ये गेलं तर बाकीची सगळी माकडं ते एका माकडाला काढतात बाहेर. त्याप्रमाणे एक प्राणी दुसऱ्या प्राण्याचा प्राण वाचवतो. तसा एक व्यक्ती वाचवण्यासाठी या सगळ्या मुलांनी जी काय मेहनत घेतली याच्यासाठी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या वतीने मी त्यांना सॅल्यूट देतोय आणि संपूर्ण त्यांच्या कुटुंबियांना मी धन्यवाद मानतोय. म्हणून आज मी भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्ग तसंच विशाल सेवा फाउंडेशनच्या वतीने आज मी डिक्लेअर करतोय की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जेवढे आपत्कालीन व्यवस्थापनासाठी कुठे गव्हर्नमेंट कमी पडत असेल त्या ठिकाणी आपण फुलना पाकळी जी मदत करायची म्हटली तर किती द्याल तेवढं कमी आहे. परंतु जी खरोखरच मुलं काम करतायत त्या ठिकाणी त्यांना जॅकेट जेव्हा पाण्यामध्ये उतरल्यानंतर नसतंय. काही वेळा त्यांच्यासाठी रस्सी किंवा अनेक अशी वस्तू आहेत की आपत्कालीनमध्ये बोट जिथे जिथे लागत असतील ते मी आज एक सर्वसामान्य कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचा म्हणून मी डिक्लेअर करतोय. त्यांनी माझा एक संपर्क माझ्या ऑफिसचा नंबर देईन. त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातील अनेक अशी मला वाटतं आंबोलीमध्ये आहे, सगळ्या कणकवलीमध्ये आहे, कुडाळमध्ये आहे, सावंतवाडीमध्ये आहे, संपूर्ण अनेक तालुक्यांमध्ये अशा प्रकारच्या मुलांच्या संघटना आहेत आणि एकत्रित मुलं एकत्र येऊन ती एक आपली संस्था चालवत आहेत. तर त्यांना लागणारी मदत ही मी द्यायला तयार आहे. त्यांनी फक्त आज मी आवाहन करतोय संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे आपले तडफदार युवक असतात, ज्यावेळी पाण्यामध्ये म्हणा किंवा अनेक प्रसंग येतात, जीव वाचवण्यासाठी ते प्रयत्न करतात, त्यांच्यासाठी लागेल तेवढी मदत मी देण्यासाठी तयार आहे. मी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवकांसाठी आज ही घटना ही प्रेरणा देणारी आहे. या सगळ्या मुलांसाठी जोरदार टाळ्या होऊ दे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.